सर्व मान्यवरांकडनं अखेरचा निरोप दिला गेल्यानंतर सर्वसामान्यांनी अंत्यदर्शन घेतल्यानंतर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. दिदींचं पार्थिव अंत्यसंस्कारांसाठी निघालेलं आहे. शासकीय इतमामात लष्करी इतमामात त्यांच्यावरती अंत्यसंस्कार होणार आहेत. भारतरत्न सरसम्राज्ञी गानकोकिळा लता मंगेशकर यांचा हा अखेरचा प्रवास. संपूर्ण लष्करी इतमामात हे अंत्यसंस्कार होतील. लष्कराच्या तीनही दलाचे अधिकारी यानंतर लष्कराकडनं मानवंदना दिली जाईल. अतिशय शोकाकुल अशा ह्या सगळ्या वातावरणामध्ये दिदींना अखेरचा निरोप दिला जातोय. लष्कराकडनं सैन्य दलाकडनं मानवंदना दिली जाईल आणि त्यानंतर पुढचे विधी केले जातील. Thank you.
गोधिरी वेला और सुनामी सैन्य दलाकडनं मानवंदना दिली जातीये. काही वेळातच या तिरंग्याचा मान, तिरंग्याची शान ज्यांनी उंचावली अशा भारतरत्न लता मंगेशकर यांच्या पार्थिवावरचा हा तिरंगा आता मंगेशकर कुटुंबियांकडे सोपवला जाईल. लता दिदींचे चाहते दिदींना अखेरचा निरोप देण्यासाठी शिवाजी पार्कवर आलेले आहेत. मंगेशकर कुटुंबियांकडे हा तिरंगा सुपूर्द करण्यात आलेला आहे.